नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत शेव टू मासली फ्राय करच पळूया. सगळ्यात पहिली ग्रीन मसाला रेडी करूया. ग्रीन मसाला करच्या काम जाय हिरवी मिरसांग, कोथिंबीर पालो, लसूण, आले, मीठ आणि थोडेसे लिंब्या रोस. चटणी जरा मिठशी करका आमका मासलेक परत सेपरेट मीठ लावून घेऊच पडना. मिक्सर आयदनात कोथिंबीर पालो, मिरसांग, आले, लसूण आणि मीठ घालून गंध पेस्ट वाटून घ्या. ह्या रेडी केली पेस्टात लिंब्या रोस पिळून बरेकन मिक्स करून घ्या. सगळ्यात पहिली मासली मॅरिनेट करा. त्याच खातीर ग्रीन पेस्ट, मिरसांगे पिठो आणि हळद यूज करा. आम्ही फ्रेश शेवटो कट करून बरेकन धुवून घेतला. आता ह्या मासलेचेर ग्रीन पेस्ट, हळद आणि तिखसाण पळून मिरसांगे यूज करा. आता हातानच हो सगळो मसालो मासलेक बरेकन लावून घ्या. मासलीचेर हो मसालो चारी वाटेच्यान कोट जावका. हो मसालो बरेकन लावून 10 मिनिट मासली मॅरिनेट करचे सोडा. रवो आणि तांदळा पीठ एक प्लेटात काढून घ्या. रवो आणि तांदळा पीठ बरेकन मिक्स करून घ्या. आता मॅरिनेट केली मासली एक एक कण या तांदूळ आणि रव्याच्या मिक्सरा भितर बरेकन रोल करून घ्या. गॅसाचेर कायल हुन कन ताजेर तेल घाला. एक एक कण मासली तव्याचेर दवरतेर वचा. मासले वयर थोडे तेल घाला. एक वाटेन मासली शिजिल की मासली परतून घ्या आणि दुसऱ्या वाटेन बी बरेकन भाजा. दोन्ही वाटेन बरीकन भाजून आमगेल शेवटे फ्राय खावच्या रेडी आसा. तुम्ही बी घरा शेवठाण अशी फ्राय कन पळया आणि कस जाल म्हण कमेंट कन कळया. आमगेल चॅनल सबस्क्राईब करच्या विसर नाकात. धन्यवाद.